मंत्री नितेश राणेंनी वक्फ बोर्डाकडून जिल्ह्यातील जागांवर केलेल्या दाव्यांबाबत विचारलं असता उबाटा शिवसेनेचे विधानसभा मतदारसंघ प्रमुख रुपेश राऊळ काय म्हणाले पाहूयात। नाही, आमची भूमिका स्पष्ट एक लक्षात घ्या, नेतृत्व आमची भूमिका घेतील, आमचे नेते मंडळी घेतील। मी काही नेता अजून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नाही आहे, मी स्थानिक कार्यकर्ता स्वतःला मानतो। परंतु एक गोष्ट आहे, ह्या ज्या काही जमिनीचा विषय फक्त देखावा ठरवू नये, खरी भूमिका ही म्हणजे जसे बोलाल तसं चाललं पाहिजे, एवढी माझी भूमिका आहे। नाही, आमची भूमिका स्पष्ट एक लक्षात घ्या, नेतृत्व आमची भूमिका घेतील, आमचे नेते मंडळी घेतील। मी काही नेता अजून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नाही आहे, मी स्थानिक कार्यकर्ता स्वतःला मानतो। परंतु एक गोष्ट आहे, ह्या ज्या काही जमिनीचा विषय फक्त देखावा ठरवू नये, खरी भूमिका ही म्हणजे जसे बोलाल तसं चाललं पाहिजे, एवढी माझी भूमिका आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।